तर तुम्हाला वजन कमी करायला गहू बंद करायची गरज आहे का? नाही. पण तुम्हाला वजन कमी करायचं तर तुम्हाला टोटल कॅलरीज तुमच्या कमी करायला हव्यात जे खाताय ते, आणि त्याबरोबर जे कॅलरी तुमच्या वापरल्या जातात ते वाढवायला हवं. त्यांना वाटतं की आपण तर गहू बंद केल्यामुळे आपलं थायरॉइडचे लेवल्स कमी आल्या, पण ते ॲक्च्युली तुमचं वजन कमी झाल्यामुळे असतं. सो तुम्ही काही पण करून तुम्ही वजन कमी केलं, पण दॅट सेम वेट लॉस कुड ऑल्सो हॅव बीन अचीव्ड. म्हणजे ते सेम तुम्ही वजन कमी करू शकत होतात कीपिंग द गहू इंटॅक्ट. खपली गहू खाल्ल्याने मग अचानक तुमचे इन्सुलिन लेवल्स इम्प्रूव्ह झाले किंवा तुमचं ब्लड ग्लुकोज कमी झालं वगैरे असं काही हे होत नाही. सो ॲज अ न्यूट्रिशनिस्ट जर तुम्हाला विचारशील तर मी म्हणेन, म्हणजे आय वुड बी लाईक, हरकत नाही आहे, तुला नाही ना जमत ते दळून आणायला जर ते पीठ, तर मग तू ते पॅकेटवालं खाल्लं तरी चालेल. नमस्कार, मी अमिता. मी गौरी. वेलकम टू तुमचं आणि आमचं सेम असतं पॉडकास्ट. या पॉडकास्टमध्ये आपण आहार, आरोग्य आणि रोजच्या जीवनातले छोटे किंवा मोठे पण महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करणार आहोत. मी गौरी तुमच्या मनातले काही कॉमन प्रश्न अमिता मॅमला विचारणार आहे. आणि मी न्यूट्रिशनिस्ट अमिता गद्रे माझ्या 20 वर्षाच्या अनुभवावरून तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. सो आपल्या एका व्ह्युअरनी कमेंट केली होती कुठल्या तरी व्हिडिओ खाली की भात खा, गहू खा, काही खा, ते काय सगळं साखरच. तर ते खरं आहे का? हो, केली होती, मी पण बघितली होती ही कमेंट. ते खरं आहे का? जेव्हा ते म्हणत होते की सगळी साखरच आहे, सो दॅट्स अ व्हेरी सिम्पलिस्टिक एक्सप्लेनेशन. की म्हणजे एंड ऑफ द डे जर आपण पाहायला गेलं तर सगळ्याचं म्हणजे मोस्ट जे आपले कार्बोहायड्रेट्स ज्याच्यातनं आपल्याला मिळत असतात, तर त्या सगळ्याचं पचनक्रिया झाल्यानंतर त्याच्यातनं मोस्टली आपल्याला ग्लुकोज मिळतं. तर म्हणून त्यांना असं वाटलं असेल की तुम्ही भात खा, गहू खा, ज्वारी बाजरी खा, साखर खा, सगळी साखरच आहे. पण जर आपण न्यूट्रिशनली बघितलं तर गहू म्हणजे साखर आहे का? तर नाही, गहू इज नॉट साखर. कारण गव्हात जेव्हा आपण म्हणजे ते ग्लुकोज जे आहे, एनर्जी आहे, त्याच्याबरोबर आपल्याला बरेच दुसरे न्यूट्रिएंट्स पण मिळत असतात. फॉर एक्झाम्पल, खूप लोकांना वाटतं की गव्हातनं फक्त कॅलरीज म्हणजे एनर्जी फक्त मिळते, तर तसं नाही आहे. गव्हातून आपल्याला 100 ग्रॅमला 10 ग्रॅम म्हणजे 10 ग्रॅम% असं प्रोटीनसुद्धा मिळत असतं गव्हातून. आपल्याला त्याच्यातनं फायबर मिळत असतं, आपल्याला त्याच्यातनं दुसरे पण जे बी कॉम्प्लेक्सेस असतात ते मिळत असतात. तर त्यामुळे गहू जे आहे त्याच्यातनं इट्स नॉट जस्ट एनर्जी, म्हणजे नुसतं कार्ब्स नाही आहे, पण इतर पण दुसरे आपल्याला कंपोनंट्स मिळत असल्यामुळे, आणि हे जे फायबर प्रोटीन आहे हे त्या गव्हातल्या जे एनर्जी आहे किंवा कार्ब्स आहेत त्याला धरून ठेवून असतात, एक असं नेटवर्क बनवून ठेवलेले असतात. त्यामुळे साखर जशी आपल्या पोटात गेल्यावर लगेच आपलं ग्लुकोज म्हणजे ते लगेच डायजेस्ट होते आणि लगेच आपल्या जे ब्लड ग्लुकोज लेवल जे आहेत त्या वाढतात, तसं गव्हाचं होत नाही, कारण त्याला पचायला लागतं. म्हणून आपल्याला गहू डायरेक्ट आपण खाऊ नाही शकत चावून चावून, म्हणजे ॲज खाऊ शकतो, पण अति जर खाल्ला, एक दाण्याची नाही गोष्ट करते मी, पण जर आपण जास्त असं नुसता कच्चा गहू खाल्ला तर आपलं पोट दुखायला लागेल, बिकॉज इट नीड्स टू बी कुक्ड असं, बिकॉज ऑफ द होल फायबर अँड एव्हरीथिंग. सो येस, द बॉटम लाईन इज की सगळं साखर नसतं, इट्स नॉट ऑल शुगर. मग गहू पचायला हलका असतो का? आणि मग गव्हाने वजन वाढू शकतं का अति प्रमाणात खाल्ल्यावर? हल्ली सोशल मीडियावर खूप कॉन्ट्रडिक्टरी आपल्याला विचार आणि सगळे प्रकार बघायला मिळतात. तर त्याच्यात गव्हाबद्दल पण खूप जास्त मिथ्स आहेत, किंवा गहू खाऊन तुम्हाला वजन वाढू शकते का, किंवा काही म्हणतात की त्याने तुम्हाला पचायलाही, म्हणजे कोणी म्हणतं जड, कोणी म्हणतं हलकं. बघ, आता पचनक्रिया जी आहे ती प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल असते. म्हणजे जर आता मला फॉर एक्झाम्पल जर आपण सहसा बघितलं तर भात जो आहे, तर भातात फायबर लोड तसा कमी असतो आणि भात हायपो अलर्जेनिक पण आहे, म्हणजे त्याच्यात असे काही पदार्थ नसतात की ज्याने टिपिकली अलर्जी होते असं. गव्हाचे पदार्थ जे आहेत त्याच्यात फायबर पण आहे, प्रोटीन पण आहे, आणि त्याच्यात जे ग्लुटन असतं तर ते काही जणांना पचत नाही. म्हणजे गव्हाचं पीठ जेव्हा आपण करतो तर त्याच्यात म्हणजे पिठातला आपण जेव्हा पाणी घालून त्याला भिजवून ठेवतो, त्याच्यात ग्लुटन नावाचं प्रोटीन तयार होतं. तर ते जे ग्लुटन असतं तर ते काहींना पचायला जड पडतं, त्याचा त्रास होतो, त्याच्याने त्यांना ब्लोटिंग वगैरे होतं. तर त्यामुळे गहू जो आहे तो काहींना, आणि हे ग्लुटन मैद्यात जास्त असतं कारण फायबर काढून टाकलेलं असतं ना गव्हातलं, म्हणजे आटामधलं, त्याच्याने मैदा बनतो. तर त्यामुळे मैद्यात ओव्हरऑल ग्लुटन लोड जास्त असतं, बिकॉज ते इंटरफिअरिंग फायबर नाही आहे. तर म्हणून काहींना मैदा पचत नाही,
काहींना कुठल्याही प्रकारचा गहू पचत नाही आणि काहींना काही त्रास नाही होत. पण त्याच्यामुळे तुम्ही असे जनरलाइज्ड आपण असे स्टेटमेंट्स नाही करू शकत की गहू पचायला हलका आहे किंवा जड आहे किंवा कोणी सगळ्यांनीच बंद केला पाहिजे वगैरे असं नाही करू शकत. आणि वजनाचं जर म्हणशील तर गव्हानी वजन वाढतं हा जो प्रकार आहे किंवा खूप म्हणजे तुम्ही डायटिशियन्सकडे गेलात तर बरेच वेळा असं ते तुम्हाला गव्हाचे पदार्थ बंद करायला सांगतात. तर ते का म्हणजे दॅट्स लाईक अ चीट्स वे ऑफ डाएटिंग. म्हणजे असं वेट लॉस त्याला ना, म्हणजे मी तर त्याला असं चीट्स डाएट असं म्हणते. का बरं चीटिंग? कारण जसं तुम्ही सपोज वजन कमी करायला कोणाकडे गेलात आणि त्यांनी तुमच्या डाएटमध्ये तुम्ही गव्हाचे कुठलेही पदार्थ नाही खायचे, गहू बंद असं जेव्हा करतात तर त्याच्याबरोबर जे ॲक्च्युली प्रॉब्लेमॅटिक असतात की म्हणजे वेट लॉसमध्ये जे तुम्हाला कॅलरीज कमी करायचे आहेत तर ते मैद्यावाले जे काही पदार्थ आहेत किंवा मैद्यापासून बनलेले जे पदार्थ आहेत तर त्या सगळ्यात कॅलरीज पण युजली जास्त असतात. तर ते गहू बंद केल्याने ते पण सगळे एलिमिनेट होतात. तुमचे नमकीन्स, बिस्किटं, ब्रेड, बेक्ड आयटम्स सगळे बंद होतात. मग तसं बंद झाल्यामुळे किंवा इव्हन तुम्ही काही पिझ्झा, पास्ता, नूडल खाणार असाल ते पण बंद होतं. मग तुमचे ऑप्शन्स खूप लिमिटेड होतात. तुम्हाला भाताचे प्रकार किंवा तुम्हाला ज्वारी बाजरी असंच खायला लागतं. आणि तसं झाल्यामुळे तुमचा टोटल ओव्हरऑल कॅलरी इंटेक कमी झाल्यामुळे तुम्हाला वजन कमी करायला मदत होते. कारण इट्स ऑल अबाउट कॅलरीज एंड ऑफ द डे. तर तुम्हाला वजन कमी करायला गहू बंद करायची गरज आहे का? नाही. पण तुम्हाला वजन कमी करायचं तर तुम्हाला टोटल कॅलरीज तुमच्या कमी करायला हव्यात जे खाताय ते, आणि त्याबरोबर जे कॅलरी तुमच्या वापरल्या जातात ते वाढवायला हवे, म्हणजे व्यायाम वाढवायला हवे. तर तुम्ही सेम रिझल्ट तुम्हाला एक पोळी खाऊन, म्हणजे गव्हाची चपाती, पोळी, फुलका जे म्हणायचे तुम्हाला, तर तसं खाऊन पण तुम्ही करू शकता तुम्ही वजन कमी. मग त्यासाठी तुम्हाला स्पेसिफिकली गहू काही बंद करायची गरज नाही आहे. पण काहींना जे मी म्हटलं ना की ज्यांना गहू पचत नाही किंवा ग्लुटेनची ॲलर्जी असते, ग्लुटेनची सेन्सिटिव्हिटी असते. म्हणजे बऱ्याच लोकांना असं होतं की काहींना ज्यांना फ्रँक ॲलर्जी आहे, सिलिॲक डिझीज म्हणतात त्याला, की ज्यांना ग्लुटेन हे पचत नाही, ते जर तुम्ही खाल्लं तर त्यांना 2 प्रकारचे असतात. आयदर त्यांना कॉन्स्टिपेशन होतं किंवा लूज मोशन्स होतात किंवा खूप ब्लोटिंग होतं किंवा त्यांना काहींना म्हणजे गॅस वगैरे असं जास्त होतं, ढेकरच येत राहते. बरेच त्याचे सिम्पटम्स असतात सिलिॲक डिझीजचे. तर जर तुम्हाला सिलिॲक डिझीज असेल तर तुम्हाला 100% तुम्हाला सगळं गव्हाचे पदार्थ जे आहेत ते सगळे बंद करायला हवेत. आणि जेव्हा मी गव्हाचे पदार्थ म्हणते तेव्हा खूप वेळा लोकांच्या लक्षात नाही येत की दलिया आणि रवा हे पण गव्हाचे पदार्थ आहेत. तर त्यामुळे नाही तर गहू बंद करतात, पोळी बंद करतात, मैदा बंद करतात, पण उपमा खातात आणि मग त्यांना त्रास होतो. सो दॅट इज समथिंग दॅट यू नीड टू रिमेंबर. जर तुम्हाला ग्लुटेन ॲलर्जी आहे, ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी आहे, तर नक्की तुम्ही बंद करा गहू. देन यू कांट डायजेस्ट इट, कारण तुमच्या जे गट लायनिंग आहे त्याला ते ग्लुटेन आहे ते हँडल नाही करता येते, त्याला पचवता नाही येते. पण जर तुम्हाला ग्लुटेन ॲलर्जी नाही आहे आणि तरीसुद्धा तुम्ही म्हणजे गहू बंद करायच्या मागे जर लागलात तर मग कसं होऊ शकतं की तुम्ही फॉर अ लाँग टाईम, म्हणजे बरेच वेळा असं होतं माझ्याकडे येणारे पेशंट्समध्ये पण मी हे बघते की तुम्ही गहू म्हणजे ग्लुटेन फ्री झालात म्हणजे तुम्ही गव्हाचे पदार्थ सगळे बंद केले, 4-5 वर्ष बंद केले आणि मग एखादा आता माझं ग्लुटेन फ्री डाएट बंद केलं आहे मी, त्यामुळे मग तुम्ही नॉर्मल पोळी खायला गेलात तरी तुम्हाला मग ते पचायला त्रास होतो. तर तसं इट कॅन बिकम लाईक अन इंड्युस्ड ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी ऑफ सॉर्ट्स, की तुम्ही खूप दिवस न खाल्ल्यामुळे मग आता तुम्हाला ते पचायला त्रास होतो असं. पण ॲज सच काही गहू वाईट आहे अशातला भाग नाही आहे. आणि त्याच्याने म्हणजे गहू खाल्ला आहे म्हणून तुम्हाला वजन वाढते किंवा म्हणून तुमची साखर वाढते किंवा मधुमेह तुमचा वाढतोय असाही भाग नाही आहे. आणि त्याच्यात म्हणजे तुम्ही जर ते विदिन अ सर्टन लिमिट्स जर त्या प्रमाणात जर खाल्लं तर मग तुम्हाला इट्स स्टील द सिमिलर कॅलरीज. म्हणजे जरी मी कॅलरीजची तुलना केली की गव्हात किती कॅलरीज आहेत आणि ज्वारी बाजरीत किती कॅलरीज आहेत, तर फरक फक्त 10-15 कॅलरीजचाच असतो. बाजरीत उलट कॅलरीज जास्त आहेत गव्हापेक्षा जर आपण बघितलं तर. पण पण गव्हाला उगीच म्हणजे असंच बदनाम केल्यासारखं जरा थोडं होतं. आणि तुम्हाला काही म्हणजे असं मी गव्हाचे पदार्थ डायबिटीज असताना जर मी गव्हाचे पदार्थ किंवा मैदा, पाव असा जास्त खाते, ऑब्व्हियसली माझे शुगर्स गडबड होणार आहेत. पण हेच जर मी घरची पोळी नुसती खाते आणि त्याच्यावर पण म्हणजे प्रमाणात खाते, एकच खाते, बाकी प्रोटीन वगैरे बॅलन्स नॉर्मल आहे, तर देर इज नो रिझन फॉर यू टू स्टॉप इटिंग व्हीट. जर पचत असेल तर, नसेल तर वेगळीच गोष्ट आहे. लाईक आय टोल्ड यू, देन यू एनिवे नीड टू स्टॉप इटिंग दॅट.
जसं तुम्ही म्हणाला ज्यांना पचत नाही त्यांनी ग्लुटेन अवॉइड केलं पाहिजे किंवा कमी केलं पाहिजे. मग अजून कुठले असे आजार आहेत का, जसं की थायरॉइड, डायबिटीज, PCOD, मग ह्या आजारावाल्या लोकांनी पण हे सगळं बंद केलं पाहिजे का? ग्रेट क्वेश्चन. हल्ली ग्लुटेन फ्री डाएट्स हे इवन PCOS, थायरॉइडसाठी पण बरेच वेळा जे म्हणजे असे कोचेस असतात ते बंद करायला सांगतात, पण दॅर इज ॲब्सोल्युटली नो सायंटिफिक एव्हिडन्स बिहाइंड इट. म्हणजे असं कुठेही तुम्हाला कुठल्याही स्टडीमध्ये दिसणार नाही की ज्याच्यात तुम्ही ग्लुटन खाताय म्हणून तुम्हाला हॉर्मोनल इम्बॅलन्सेस होत आहेत. ग्लुटन खातायत म्हणजे गव्हाचे पदार्थ खाताय म्हणून तुम्हाला हॉर्मोनल इम्बॅलन्सेस होत आहेत, किंवा तुम्ही जर ग्लुटन म्हणजे तुम्ही खाणं बंद केलं तर तुमचे लगेच थायरॉइड लेवल्स नॉर्मल होणार आहेत वगैरे, अशातलं काही होत नाही. काय होतं पण जसं मी आधी सांगितलं तसं की वजन कमी करायला जेव्हा तुम्ही ग्लुटेन बंद करायला सांगता, तसंच जेव्हा तुम्ही से फॉर हॉर्मोनल हेल्थ हे जे सगळे प्रकार आहेत म्हणजे PCOS, थायरॉइड किंवा इवन अदर इन्फ्लमेटरी डिसऑर्डर्स जे असतात, डायबिटीज किंवा असं पण, तर त्याच्यात टिपिकली आधी वजन त्यांना कमी करायचं असतं. यू नीड टू बी लुझिंग फॅट इन युअर बॉडी. वजन कमी म्हणजे पण लाईक फॅट लॉस करायचा असतो. मग तेव्हा जर तुम्ही हे गव्हाचे पदार्थ सगळे बंद केलेत तर ती फुल कॅटेगरी जी मी तुला म्हटली गव्हाच्या पदार्थांची ती पूर्ण एलिमिनेट होते आणि ओव्हरऑल तुमचं कॅलरी रिस्ट्रिक्शन होतं. म्हणून पण लोकांचं असं मग त्यांना वाटतं की आपण तर गहू बंद केल्यामुळे आपलं थायरॉइडचे लेवल्स कमी आल्या, पण ते ॲक्च्युली तुमचं वजन कमी झाल्यामुळे असतं. सो तुम्ही काही पण करून तुम्ही वजन कमी केलं, पण दॅट सेम वेट लॉस कुड ऑल्सो हॅव बीन अचीव्ड. म्हणजे ते सेम तुम्ही वजन कमी करू शकत होतात कीपिंग द गहू इंटॅक्ट. म्हणजे तुम्ही एक फुलका खाऊन पण वजन कमी करता आलं असतं तुम्हाला. मग त्या नेसेसरी नाही आहे की तुम्ही मला भाकरी धड करता पण येत नाही पण मग मी गहू बंद केला आहे आणि मग दुसरे पोळी खातायत मग त्यांच्याकडे बघत बसायचं वगैरे, असं करायची गरज नसते असं. पण दॅट इज द होल थिंग की तुमचं वजन कमी झाल्यामुळे तुमचे हॉर्मोनल लेवल्स जे असतात त्या जरा नॉर्मल होतात फॅट लॉस झाल्यामुळे, होपफुली फॅट लॉसमुळे. ओके, कारण अशा पद्धतीने जे डाएट केलेले असतात म्हणजे टिपिकली ज्याच्यात तुम्ही पूर्ण एक फूड ग्रुपच काढून टाकताय तर त्याच्यात मोस्ट ऑफन त्याच्यात मसल वेस्टिंगच तुमचं होत असतं. पण अनफॉर्च्युनेटली ॲज थिंग्स आर, म्हणजे फ्रॉम अ हेल्थ पॉईंट ऑफ व्ह्यू, थोडं जरी वजन तुमचं कमी झालं तरी तुम्हाला हे जे हेल्थ इश्यूज असतात तर त्याच्यात थोडा रिलीफ मिळतो. म्हणजे तुमचे थायरॉइड TSH लेवल्स वगैरे ते जरा कमी होतात तुम्ही थोडं वजन कमी केल्यावर. तर म्हणून मग अजून विश्वास बसत जातो की आपण ग्लुटेन बंद केलं म्हणून हे झालं, असं ॲज सच काही त्याच्यात कोरिलेशन नाही आहे. खूप लोक म्हणतात की खपली गहू पचायला हलका आहे किंवा त्यांनी आपली साखर वाढत नाही, तर ते सुद्धा खरं आहे का? बरं, खपली गहू म्हणजे एमल व्हीट. खपली गहू ही आपली जरा अजून एक प्रकारचा गहू आहे, नेटिव्ह व्हरायटी इंडियातली असं आहे. आणि त्याच्यात द कॉन्सेप्ट इज की त्याच्यात ग्लुटेन लोड कमी आहे. बाकीच्या तुमच्या इतर जे आपले गव्हाचे प्रकार आहेत, लोकवान, सरबती, त्यापेक्षा खपली गव्हात कमी आहे असं इज, म्हणून तो चांगला आहे असं प्रमोट करतात. पण देर इज म्हणजे जर मी रिसर्च स्टडी जे काय आपण बघतो तर त्याच्यात तुम्हाला कुठे असं खपली गहू खाल्ल्याने मग अचानक तुमचे इन्सुलिन लेवल्स इम्प्रूव्ह झाले किंवा तुमचं ब्लड ग्लुकोज कमी झालं वगैरे असं काही हे होत नाही. होतं कसं बघ की जेव्हा तुम्ही डायबिटीज आहे म्हणजे मधुमेह आहे म्हणून तुम्ही वेगळ्यानं काही जेव्हा पथ्य पाळायला लागता तर तेव्हा आपोआपच तुम्ही म्हणजे रेग्युलर गव्हाच्या ऐवजी, लोकवांच्या ऐवजी जर मी खपली गहू वापरायला लागले तर मग जेव्हा मी तो खपली गहू वापरण्याचा बदल करत असते ना तेव्हा त्याचबरोबर माझा एक हेल्थ माइंडसेट होतो की म्हणजे आता माझा दृष्टिकोन बदलतो. मला जरा नीट म्हणजे आरोग्यपूर्ण खायचं आहे, मला त्यातल्या त्यात हेल्दी खायचं आहे असा जेव्हा तुमचा माइंडसेट होतो तर तेव्हा तुम्ही तो फक्त खपली गव्हाचा बदल नाही करत, त्याच्याबरोबर तुम्ही भाजी जास्त खायला लागता, त्याच्याबरोबर जरा तुम्ही सकाळ संध्याकाळ वॉक करायला लागता, त्याबरोबर तुम्ही सपोज बाहेरचं खाणार असाल तर ते बंद करता, तेल तूप कमी करता. तो ओव्हरऑल जे तुम्ही डायटरी आणि लाईफस्टाईल चेंजेस करता त्यामुळे फरक होतो आणि वाटतं लोकांना की तो आपण गहू एक बदलला म्हणून आपले शुगर्स कमी झाले असं. सो त्याच्यात काही म्हणजे असं हे नाही आहे की तुम्ही लो ग्लुटेनवाला म्हणजे गहू जर खाल्लात तर तुम्हाला जास्त म्हणजे त्यांनी काही शुगर्समध्ये फायदा होणार आहे. पण त्याचं जसं ज्वारी बाजरीचं होतं तसंच खपली गव्हाचं पण होतं, त्याच्यात फायबर थोडंसं जास्त असतं. त्यामुळे तुम्ही अशी खपली गव्हाची पोळी जर एवढीच म्हणजे फुलका थोडा छोटा खाल्ला
तरी ते जास्त वेळ तुमचं पोट भरलेलं राहतं. आणि फायबर लोड जास्त असल्यामुळे किंवा ओव्हरऑल आपण डाएटमधलं फायबर वाढवतो जेव्हा, तर तेव्हा आपले शुगर्स जे असतात ते कमी होतात, म्हणजे ते प्रमाणात आणायला आपल्याला मदत होते. तर म्हणून लाईक त्याचा असं डायरेक्ट असा इम्पॅक्ट नसला तरी असा इम्पॅक्ट होतो, असं हात फिरवून खाण्यासारखा प्रकार होतो त्याचा. पण वाटतं की म्हणजे तुम्ही खपली गव्हामुळे आपले शुगर्स मॅनेज झाल्या, पण ते ओव्हरऑल तुम्ही सगळे चेंजेस केलेले असतात, त्यामुळे फरक झालेला असतो तो. आणि मी खूप घरांमध्ये मी पाहिले की पोळ्या करण्याच्या आधी पीठ चाळून घेतात. तो काय प्रकार आहे, ते कशासाठी? तसं ते करतात कारण मग ती पोळी अजून मऊ व्हावी म्हणून. पण मग जेव्हा तुम्ही ते पीठ चाळून घेता तर तेव्हा तुम्हाला म्हणजे त्याच्यातलं जे फायबर आहे, ब्रॅन आहे, ते तुम्ही काढून टाकता. म्हणजे व्हॉट कुड हॅव ॲक्च्युली हेल्प यू, त्याला तुम्ही आधी काढून टाकता, फेकून देता. आणि मग देन यू आर लेफ्ट विथ ओनली कार्ब्स. म्हणजे ते फायबर इज ऑल्सो अन इंटिग्रल पार्ट ऑफ इट कॉलिंग. म्हणजे तो होल ग्रेन त्याला म्हणायला किंवा होल व्हीट आटा म्हणायला, ते होल प्रकारचा आहे तर त्या फायबरमधनं येत असतो. तोच जर तुम्ही काढून टाकला तर मग काही उपयोग राहत नाही. त्यामुळे तसं चाळणं वगैरे काही करायचंच नाही, म्हणजे करूच नाही अजिबात. आणि अजून एक ह्याच्यात प्रश्न ॲक्च्युली असतो की मला बरीच लोक विचारतात एरवी पण, की मग आपण पॅकेटचा जो म्हणजे पीठ मिळतं विकत, की हल्ली जे मिळतं तर तसं रेडीमेड आटा घेतलेला चालतो का, तो हेल्दी असतो का आपण दळून म्हणजे जाऊन दळूनच आणलं पाहिजे दर महिन्याला असं. तर इट्स अ थिंग ऑफ से मॅटर ऑफ कन्व्हिनियन्स आणि प्रेफरन्स. म्हणजे तुम्हाला सोय तुमची काय आहे किंवा तुम्हाला काय जमणार आहे रिअलिस्टिकली स्पीकिंग. म्हणजे आता जर तू मला विचारशील तर मी म्हणेन की बघ, जर पोळी खातेस ना, तू फुलका खातेस ना घरी बनवलेला, मग तो आटा म्हणजे पॅकेटवाला आटा असो की तुम्ही अगदी दळून आणलेला असो, मला काय महत्त्वाचं आहे की तू पोळी खातेस. तू बाहेरचं म्हणजे ब्रेड किंवा तू ऑर्डर करून किंवा पास्ता नूडल ते नाही खाते, कारण मैद्यावाले असतात, एम्प्टी कॅलरीज असतात म्हणून. सो ॲज अ न्यूट्रिशनिस्ट जर तुम्हाला विचारशील तर मी म्हणेन म्हणजे आय वुड बी लाईक, हरकत नाही आहे, तुला नाही ना जमत ते दळून आणायला जर ते पीठ, तर मग तू ते पॅकेटवालं खाल्लं तरी चालेल. फक्त त्याच्यातली तारीख वगैरे बघ. म्हणजे नाही तर कधी कधी असं होतं की तुम्ही पाकिट उघडताना त्याच्यात जाळी लागलेली असते आतमध्ये, कारण तो खराब झालेला असतो आटा. तर तसं नाही आहे ना, एवढं बघ फक्त तारीख वगैरे. आणि अदरवाईज यू कॅन डेफिनेटली हॅव दॅट. लोकांना असं वाटतं की त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह घातलेले असतात त्या आटामध्ये, तर तसं काही नसतं. जरी आपण त्याचे इन्ग्रेडियंट्स पण वाचले जर, तर त्याच्यात काही वेगळ्या नाही. म्हणजे FSSAI सर्टिफाईड जर आटा तुम्ही घेताय तर मग ते मॅन्डेट असतं की तुम्ही त्याच्यात वेगळं काही अजून घालू नाही शकत. आणि त्याच्यात इट नीड्स टू बी होल व्हीट फ्लावर ओनली. हे शक्य आहे त्याच्यात की तो एकदा जरा जाड चाळणीतनं थोडा चाळलेला असतो, म्हणजे मग तो जरा सारखा असू शकतो. इज अ पॉसिबिलिटी. सगळेच आटा तसे असतात असं नाही आहे. पण मग तसं असेल तर मग त्यातलं तुम्ही दुसरं ब्रँड जरा बघा जे तुम्हाला कोर्स वाटते ते. जमत असेल तर दळून घ्या, ते बेस्टच आहे. किंवा काही हल्ली घरात पण छोटी, म्हणजे गुजरातमध्ये, म्हणजे माझ्या आईकडे तर आहे, वी हॅव अ मिल इन द हाऊस. गुजरातमध्ये हे खूप आहे की आटा चक्की घरात असते, घरघंटी त्याला म्हणतात असं. तर ती घरी असल्यामुळे तुम्ही ते दळून घेता ते घरच्या घरी, तर दॅट इज आयडियल. म्हणजे तसं घरी दळा किंवा जाऊन दळून आणा. पण तसं जर नसेल जमत तर तुम्ही पॅकेटचं घेतलं तरी काही प्रॉब्लेम काही नाही आहे. होल व्हीट आटा खाताय ना, बस. आजकाल मी खूप लोकांना असं करताना पाहिले की एक वेळ पोळी खायची, एक वेळ भात खायचा, दोन्ही वेळेस गहू नको, रात्रीचं गहू नको, किंवा उलटही असं रात्रीचा भात नको. मग गव्हाच्या पदार्थांचं प्रमाण किती पाहिजे आपल्या आहारात? बघ, असं काही नाही की तुम्ही सकाळी खा रात्री खा, असं काही नाही आहे. इट्स ऑल अबाउट टोटल कॅलरीज. म्हणजे जर मी गहू किंवा गव्हाचे जे प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे पोळी जर खाते किंवा फुलका खाते, तर तो तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला पण एक जर खाल्लं तर काही प्रॉब्लेम काही नाही आहे त्याच्यात. पण द प्रॉब्लेम अरायझेस की जर तुम्ही खूप खाताय, म्हणजे जसं आता गहू खाऊन वजन वाढतंय हे पण जे एक मिथ आहे, तर ते मिथ का म्हणते मी त्याला, कारण तुम्ही जर असंच गहू खाऊन काही वजन नाही वाढत. ते काही म्हणजे अल्ट्रा प्रोसेस्ड हाय फॅट हाय सॉल्ट सारखा नाही आहे काही ते गव्हाच्या पोळीत काही प्रकार. पण जर तुम्ही जास्त म्हणजे भाजी कमी, प्रोटीन कमी, म्हणजे डाळ वगैरे कमी, आणि पोळ्याच जर तुम्ही भरत बसलात, आणि समटाईम्स असं म्हणजे कधी कधी असं होतं की लोकांना मग त्याचा कंट्रोल राहत नाही. किंवा गव्हाचं म्हणजे आता हॉटेलमध्ये म्हणजे तुम्ही रेस्टॉरंटमधनं पण ऑर्डर करताय, तर मी आटे की रोटी, बटर रोटी, तंदुरी रोटी असं ऑर्डर करतात, मग ते 5-6 खाल्ले, मग तुमचे टोटल कॅलरीज जे आहेत त्या वाढणार आहेत.
पण अशातलं काही नाही की म्हणजे तुम्ही सकाळ संध्याकाळ गहू नाही खाऊ शकत, काय एकदाच खाऊ शकता वगैरे, असं काही नाही. कम्प्लिटली तुमच्या चॉईसवर आहे तुम्हाला कसं खायचं आहे ते आणि तुम्हाला कसं आवडतं आहे. काहींना भात खाऊन जडपणा येतो, काहींना भात खाऊन हलकं वाटतं, काहींना भात खाऊन शांत वाटतं, काहींना गहू खाऊन शांत वाटतं, पोळी खाल्ल्याशिवाय समाधान नाही होत. हे खूप इंडिव्हिज्युअल आहे, म्हणजे असे त्याचे काही कार्डिनल असे रूल्स नाही आहेत काही की तुम्ही हे असंच खायला पाहिजे असं. सोशल मीडियामुळे माझ्याही मनात खूप भीती होती गव्हाबद्दल आणि लोकांच्या मनातही होती, ती तुम्ही सगळी दूर केली, त्याबद्दल खूप थँक्यू. आणि तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये आम्हाला नक्की विचारा किंवा tassamarathi@gmail.com वरही तुम्ही आम्हाला प्रश्न विचारू शकता. आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि सगळ्यांपर्यंत नक्की पोचवा. आणि कमेंट्सची पण आम्ही वाट बघत आहोत. आणि ह्याचप्रमाणे लक्षात ठेवा, तुमचं आणि आमचं सेम असतं.